असं नाही की रेडिओ सहजच ऐकत राहूया, चला काही चांगलं ऐकूया। असं नाही की रेडिओ सहजच ऐकत राहूया, चला काही चांगलं ऐकूया। मित्रांनो, आपली खरी संपत्ती कोणती हे तुम्ही सांगू शकाल? विचार करा, बघा प्रयत्न करून। आजच्या या गोष्टीमधून तेच तुम्हाला सांगणार आहे। नमस्कार, 90.4 ग्रीन एफ एमवर मी आहे प्रतिमा। चला काही चांगलं ऐकूया। युनानवर एकदा परकीय आक्रमण झालं। आक्रमक रानटी आणि क्रूर असल्यामुळे ते आपली कत्तल करतील या भयाने तिथले लोक बरोबर नेता येईल असं मोजकं, पण मौल्यवान सामान आणि आपली बायका मुलं घेऊन सुरक्षित अशा परराज्यात जाऊ लागले। त्यांच्यापैकी कोणी आपलं स्वतःचं घर, कोणी आपली शेतीवाडी, तर कोणी आपली गुरंढोरं मागं टाकून जावं लागत असल्यामुळे रडत होते। फक्त एक मनुष्य पूर्णपणे प्रफुल्लित मनाने भेटेल त्याच्याशी बोलत त्या हजारो लोकांबरोबर चालला होता। त्याची ती निश्चिंत मुद्रा पाहून त्यांच्यापैकी एकाने त्याला विचारले, काय हो, आमच्याप्रमाणेच तुम्हालाही घरदार सोडून जावं लागत आहे, तरीही तुमची वृत्ती ही निश्चिंत आणि प्रफुल्लित कशी काय? यावर तो विद्वान मनुष्य म्हणाला, तरी ज्याचा नाश शत्रू करू शकत नाही अशी संपत्ती मी माझ्याबरोबर घेऊन जात आहे, त्यामुळे मी कुठेही जरी गेलो तरी माझ्यावर आणि माझ्या कुटुंबियांवर उपासमारीचा प्रसंग कधीच येणार नाही। त्याचा हा खुलासा ऐकून आश्चर्यचकित झालेल्या त्या माणसाने त्याला विचारलं, तुमच्याजवळ तर गरजेपुरते कपडे आणि वाटेत भूक शमवण्यापुरते अन्नच तेवढे दिसत आहे, मग शत्रूही तिचा नाश करू शकत नाही अशी संपत्ती तुम्ही कुठे दडवून ठेवली आहे? यावर तो विद्वान म्हणाला, ती संपत्ती म्हणजे गेल्या 3-4 तपात मी माझ्या डोक्यात साठवलेलं ज्ञान। त्या ज्ञानाच्या बळावर मी कुठेही जरी गेलो तरी मी माझ्या आणि माझ्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह चांगल्या तऱ्हेने चालवू शकेन याबद्दल माझी खात्री आहे। म्हणूनच इतरांच्या दृष्टीने जरी मी धनदौलतीला मुकलो असलो तरी माझ्या टिकाऊ अशा ज्ञानरूपी धनापासून मला कुणीही वेगळे करू शकत नाही, आणि म्हणूनच मी अजूनही स्वतःला खरा धनवंत समजत आहे। मित्रांनो, मिळालं का उत्तर? कोणी तुमच्याकडून सगळं काही हिरावून घेतलं तरी तुम्ही कमवलेलं ज्ञान हे तुमच्याच जवळ असणार आहे, ज्याच्याद्वारे शून्यातून तुम्ही विश्व नक्कीच निर्माण करू शकता। सो टेक इट पॉझिटिव्हली आणि जगायचं तर असं जगा की लोकांनी तुमच्याकडे बघून जगायला शिकलं पाहिजे। आणि लक्षात घ्या, जर तुम्ही काही चांगलं ऐकत आहात तर निश्चितच ग्रीन एफ एम ऐकत आहात। पुन्हा भेटूयात एका नव्या गोष्टीसह, तोपर्यंत नमस्कार। असं नाही की रेडिओ सहजच ऐकत राहूया, चला काही चांगलं ऐकूया।